भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनः शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च। श्रीरूपं सागरजाता सहगना रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सहगना ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते। तप्तकाञ्चन गौराङ्गी श्रीराधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंदा। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभूजीज माताजीज दंडवत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर आजच्या चर्चेची सुरुवात करताना एक अनाउन्समेंट की आपण सर्वांनी पाहिलेला असेल, पूजा माताजी आपल्या या ग्रुपवर शेअर केला आहे का मेसेज आपण मंगलोर यात्रेचा आणि गुरुवायूर यात्रेचा? पूजा माताजी हो प्रभूजी, आम्ही वाचलंय. वाचलंय ना? तर आशा आहे की आपण हरे सर्व कृष्ण प्रभुजी. हा ये माताजी लाईव्ह हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हा कृष्ण. आवाज येतोय माताजी? प्रभूजी हरे हा कृष्ण. हा आवाज येतोय ना त्याची? येत प्रभूजी आहे आवाज. येत आहे. सॉरी प्रभूजी, सॉरी. हा तेच आपल्या ग्रुपवर टाकलंय प्रभूजी
हा ठीक हा सॉरी प्रभूजी सॉरी हा तेच आपल्या ग्रुपवर टाकलाय प्रभूजी आणि ग्रुप पण आपण फॉर्म केलाय तो ज्याच्यामध्ये सगळे जॉईन होत आहेत आणि गुरुवायूरचं पण आता सध्या त्यांचं लॉजिस्टिक्स वगैरे चालू आहे फाइंड आउट करणं त्याप्रमाणे ते अपडेट्स आहेत ते मी ग्रुपवर शेअर करते ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण हा, ओके तर सर्वांना विनंती आहे की आपण जरूर विचार करा आणि शक्य असेल तर जरूर येण्याचा प्रयत्न करा. कारण भक्तांच्या संगतीमध्ये एवढे विशेष असे तीर्थस्थळ आपल्याला भेट द्यायला भेटत आहेत. तर गुरुवायूरबद्दल आपण कधी इतर वेळी पण चर्चा करू. पण खूप खूप महत्वाचं मंदिर आहे भगवंतांचं, तर जरूर तुम्ही विचार करा. आणि जसं मी आपल्याला सांगत आहे, मी आता थोड्या वेळापूर्वीच माझे पण स्वतःचे तिकीट्स बुक केलेले आहेत. तर दोन्ही मंगलोरला 8ला पोहोचण्यासाठी आणि गुरुवायूरचं 11 आणि 12ला तिथे असण्यासाठी. तर आपण विचार करा. तर आजच्या चर्चेमध्ये आपण मागच्या वेळेला पाहिलं की कशा प्रकारे परीक्षित महाराजांनी धरणी, पृथ्वी देवी आणि धर्म यांच्या सोबतचा संवाद त्यांचा झाल्यानंतर कलिपुरुष जो की त्या धरणीला आणि बैलाच्या रूपामध्ये धर्माला अनंत यातना देत होता आणि त्या बैलाचे 4 पैकी 3 पाय पण त्या कलिपुरुषाने तोडलेले होते. त्या कलिपुरुषाला मृत्यूदंड देण्यासाठी परीक्षित महाराजांनी आपली धारधार तलवार उपसली, काढली. आणि त्यानंतर ज्यावेळेस परीक्षित महाराज त्या कलिपुरुषाचा वध करणार, तेवढ्यात तो कलिपुरुष परीक्षित महाराजांना शरण गेला आणि परीक्षित महाराजांना आपल्या जीवाची त्यांनी क्षमा याचना मागितली. आणि त्यानंतर आपण पाहतो की परीक्षित महाराजांना आश्चर्य वाटलं की त्यांच्या ह्या म्यानमधून काढलेल्या तलवारीने आतापर्यंत कोणताही शत्रू हा वाचलेला नव्हता, पण हा कलिपुरुष त्यांच्या तलवारीपासून वाचला. कारण प्रत्येक क्षत्रियाचं हे कर्तव्य आहे की ज्यावेळेस कोणी पण व्यक्ती ज्यावेळेस त्यांना शरण येतो त्यांना संरक्षण प्रदान करणे हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे. आणि परीक्षित महाराजांनी त्या कलिपुरुषाचे प्राण हे वाचवले, त्याचे प्राण घेतले नाहीत. परंतु त्यानंतर आपण पाहिलं की कशा प्रकारे परीक्षित महाराजांनी सांगितलं कलिपुरुषाला की तुझे प्राण जरी वाचले असतील तरी तू या राज्यामध्ये राहू शकणार नाहीस. तेथे ते म्हणतात की म्हणून हे अधर्माच्या मित्रा, जेथे विद्वान लोक भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी सत्याला आणि धर्माला अनुसरून यज्ञ करीत असतात तेथे राहण्यास तू योग्य नाहीस. म्हणजे परीक्षित महाराज हे नाहीत म्हणत की तू या राज्यामध्ये राहू शकत नाहीस. परीक्षित महाराज म्हणतात की ज्या ज्या ठिकाणी लोक भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी सत्याला आणि धर्माला अनुसरून यज्ञ करत आहेत त्या ठिकाणी कलिपुरुष राहू शकणार नाही. परंतु परिस्थिती अशी होती की परीक्षित महाराजांच्या राज्यामध्ये सर्वच ठिकाणी लोक धर्माचं पालन करणारे होते. कारण परीक्षित महाराज एक स्वतः राजर्षी होते, भगवंतांचे महान भक्त होते. त्याच्यामुळे त्यांच्या राज्यामध्ये अशी कोणतीच जागा नव्हती जिथे सत्याला आणि धर्माला अनुसरून लोकांचं अनुकरण नाहीये, लोकांचं वागणं नाहीये. त्याच्यामुळे कलिपुरुषाला राहण्यासाठी ही जागा देऊन पण न दिल्यासारखीच होती. त्यानंतर पुढे कलिपुरुष आणि परीक्षित महाराज यांच्यामध्ये काय संभाषण होतं ते आज आपण पाहूया. श्लोक क्रमांक 34. कृपया श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. यस्मिन् हरिर्भगवान इज्जमाना यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्जात्ममूर्तिर्यजतां शतनोति इज्जातमूर्तिर्यजतां यजतां शतनोति कामानमोघान् स्थिरजङ्गमाना कामानमोघान् स्थिरजङ्गमानाम् अन्तर्बहिर्वायुरिषु अन्तर्बहिर्वायुरिवैष आत्मा अन्तर्बहिर्वायुरीवैशात्मा
कुणाला वाचायचं आहे का मी प्रभूजीच माता? वाचू मी वाचू प्रभूजी. हा, अलका माताजी, हरे कृष्ण. हो हो. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. धन्यवाद. सर्वच यज्ञ समारंभात जरी कधी एखाद्या देवतेची पूजा होत असली तरी भगवंताची पूजा होत असते. कारण तेच प्रत्येकाचे परमात्मा आहेत आणि वायूप्रमाणे सर्वांच्या आत आणि बाहेर विद्यमान आहेत. अशा रीतीने पूजा करणाऱ्याचे सर्व कल्याण करणारे एकमेव तेच आहे. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. काही प्रसंगी आपण असेही पाहतो की यज्ञात इंद्र, चंद्र इत्यादी देवतांची उपासना केली जाते आणि यज्ञाचे फळही त्यांना अर्पण केले जाते. परंतु अशा सर्व यज्ञांचे जे फळ यज्ञकर्त्याला मिळते त्याचा दाता केवळ भगवंत आहे आणि तोच उपासकाला सर्व काही देऊ शकतो. जरी देवतांची पूजा केली तरी भगवंतांच्या मान्यतेविना त्या काहीही फळ प्रदान करू शकत नाहीत. कारण भगवान हा सर्व स्थावर जंगमांचा परमात्मा आहे. पुढे दिलेल्या श्लोकात भगवान हाच अर्थ सांगत आहे. गीतेचा 9वा अध्याय 23वा श्लोक. येप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हे कौंतेया, मनुष्य अन्य देवतांकरता जे काही हवन अर्पित करतो ते वस्तुतः माझ्या एकट्या करताच आहे, परंतु ते यथार्थ ध्यानाविना अर्पित केले जाते. वस्तुस्थिती अशी आहे की भगवान अद्वितीय आहे. भगवंतांपलीकडे इतर कोणीही ईश्वर नाही. अशा रीतीने भगवंत नेहमीच या भौतिक सृष्टीच्या अतीत आहेत. असे अनेक लोक आहेत की ते सूर्य, चंद्र, इंद्र इत्यादी देवतांची पूजा करतात. ते देव भगवंतांचे केवळ भौतिक प्रतिनिधी आहे. ते अप्रत्यक्षरित्या भगवंताचे गुणात्मक प्रतिनिधित्व करतात. विद्वान आणि भगवत भक्त प्रत्येकाची स्थिती यथावत जाणतो. म्हणून तो अशा भौतिक गुणात्मक प्रतिनिधींऐवजी प्रत्यक्ष परम भगवंतांचीच उपासना करतो. बुद्धिमान नसणारे लोक अशा प्रतिनिधींची पूजा करतात, परंतु त्याची पूजा अविधीपूर्वक असल्याने स्तुत्य नाही. श्रील हरे कृष्ण प्रभुपादजी की की जय. जय. हरे. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे या श्लोकामध्ये जो की प्रभुपाद तात्पर्यामध्ये देत आहेत, येपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः तेपि मामेव कौन्तेय यजन्ति अविधिपूर्वकम. तर ही जी पूजेची पद्धत आहे की ज्याच्यामध्ये सामान्य भौतिक इच्छा धारण करणारे लोक हे देवी देवतांची पूजा करतात, भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की ती पूजा पण अंततः भगवंतांनाच अर्पण केली जाते. परंतु त्या पूजेला कसं सांगितलंय? अविधिपूर्वकम. याच्यामध्ये संधी आहे, यजंती आणि अविधिपूर्वकम. तर यजंती आणि अच संधी होऊन यजंत्य असं लिहिलेलं आहे. तर अविधिपूर्वकम कशामुळं म्हटलेलं आहे ह्या पूजेला? कारण की देवी देवतांकडून जे फळं प्राप्त होतात ते अंततः भगवंतांकडूनच प्राप्त होतात. परंतु त्याच्यामध्ये एक फरक आहे प्रभूजीच आणि माताजीच, की देवी देवतांकडून जे फळं प्राप्त होतात ते काही काळापुरतेच टिकतात. हा एक फरक आहे. दुसरा फरक हा आहे की देवी देवतांकडून आपण ज्यावेळेस फळ प्राप्त करतो त्यावेळेस ते फळ आपल्याला ह्या भौतिक जगातल्या कर्मबंधनांना बांधून ठेवतं. परंतु भगवंतांच्या भक्तीने भगवंतांकडून आपण जे काही फळ ते प्राप्त. समजतं सगळं. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परंतु भगवंतांकडून आपण जे फळ प्राप्त करतो ते आपल्याला कोणत्याही कर्मबंधनामध्ये अडकून ठेवत नाही. तर हे दोन फरक आपण पाहिले की देवी देवतांची पूजा अर्चना करणे आणि त्यांच्याकडून फळ अर्पण करणे आणि भगवंतांची भक्ती करणे आणि त्यांच्याकडून कोणतं फळ प्राप्त करणे. तर आपण देवी देवतांच्या अर्चनेविषयी नेहमी पूजा अर्चना हा शब्द वापरतो, परंतु भगवंतांविषयीच केवळ आपण भक्ती हा शब्द वापरतो. काय फरक आहे पूजा अर्चनेमध्ये आणि भक्तीमध्ये? की पूजा अर्चना ही कोणत्या ना कोणत्या भौतिक इच्छेने केली जाते. की प्रल्हाद महाराज त्याला उदाहरण देतात, वानिक. वानिक म्हणजे व्यापार. की आपण देवी देवतांना काही अर्पण करतो आणि त्यांच्याकडून कोणत्या भौतिक गोष्टीची अपेक्षा करतो. जसं की वेगवेगळे लोक कधी कधी नवस करतात कोणत्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी.
तर ती त्याला भक्ती नाही म्हणू शकत, त्याला देवाणघेवाण म्हणू शकतो आपण, की आपण एखादी गोष्ट देतो आणि त्याच्या बदल्यामध्ये दुसऱ्या कोणत्या लाभाची अपेक्षा करतो. मग तुम्ही म्हणाल की असं आहे का की भगवंतांचे भक्त कोणते भौतिक इच्छा घेऊन भगवंतांकडे जात नाहीत? अजिबात नाही. आपण शास्त्रामध्ये इतके सारे उदाहरणं पाहतो की भगवंतांचे पण असे भक्त आहेत जे कोणत्या ना कोणत्या भौतिक इच्छेने त्यांच्याकडे आकर्षित झालेले आहेत. जसं ध्रुव महाराजांची इच्छा होती. त्यांची तर भौतिक इच्छा आपल्या कोणत्याही साधारण भौतिक इच्छेपेक्षा खूप मोठी होती. त्यांची भौतिक इच्छा होती की त्यांचे जे पणजोबा आहेत, ब्रह्माजी, म्हणजे ध्रुव महाराजांचे वडील उत्तानपाद, उत्तानपाद महाराजांचे वडील स्वयंभुव मनू, आणि स्वयंभुव मनू यांचे वडील ब्रह्माजी, म्हणजे त्यांच्या पणजोबांपेक्षा मोठं राज्य ध्रुव महाराजांना प्राप्त करायचं होतं. आणि आपल्या आईच्या सांगण्याने आणि त्यांच्या गुरु महाराजांच्या नारद मुनींच्या सांगण्याने त्यांनी भगवंतांची भक्ती करायचं ठरवलं, परंतु भौतिक इच्छेला सोबत घेऊन. परंतु भगवंतांचं दर्शन ज्यावेळेस प्राप्त झालं, ध्रुव महाराजांचं पूर्ण हृदय शुद्धीकरण झालं आणि ध्रुव महाराजांनी सांगितलं की मला कोणत्याही भौतिक इच्छा मी ज्या अगोदर केलेल्या आहेत त्या आता सर्व इच्छा माझ्या पूर्ण झाल्यात, तर मला कोणतीच भौतिक वरदान नको तुमच्याकडून. परंतु ध्रुव महाराजांचं हृदय शुद्ध झाल्यानंतर भगवंतांनी त्यांना आध्यात्मिक पण प्रगतीचा मार्ग दिला आणि भौतिक पण इच्छा एके वेळेस त्यांनी ज्या व्यक्त केल्या होत्या, ज्या त्यांनी हृदयामध्ये ठेवल्या होत्या, त्या भौतिक इच्छा पण ध्रुव महाराजांच्या पूर्ण झाल्या. हजारो वर्षांसाठी ते राजा झाले आणि त्यांना ध्रुव लोक हा असा लोक प्राप्त झाला जो की या भौतिक जगात असून पण श्रेष्ठ आहे. तर सांगण्याचा हेतू असा की शास्त्र सांगतं, श्रीमद भागवतम सांगतं की आपल्या हृदयामध्ये भौतिक इच्छा असू किंवा नसू, प्रत्येक व्यक्तीने भगवंतांचा आश्रय घेतला पाहिजे. का? तर भगवंतांचा आश्रय घेऊन आपल्या भौतिक इच्छा जरी असतील सोबत, तरी भगवंतांच्या कृपेने हृदयाचं शुद्धीकरण होऊन त्या भौतिक इच्छा पण भगवंत योग्य प्रकारे त्यांना जसं योग्य वाटतं आपल्यासाठी काय भलं आहे त्या प्रकारे त्या इच्छा पूर्ण करतील. जसं की मी नेहमी उदाहरण देतो की एक लहान मुलगा आहे आणि तो रस्त्यावर अन्नपदार्थ विकणाऱ्या कोणत्याही गाड्यावर वगैरे जातो जिथे स्वच्छता नाही आहे समजा, आणि तो जर त्या गाड्यावर काम करणाऱ्या माणसाला काय पैसे असतील त्या अन्नपदार्थांचे 10, 20, 50 रुपये ते देतो आणि समोसा काय घ्यायचं ते घेतो. परंतु तोच मुलगा त्याच्या वडिलांसोबत बाहेर जात आहे, तर वडील बघतील की अरे, आपल्या मुलाची समोसा घेण्याची इच्छा आहे पण कदाचित इथे पाहिजे तेवढी स्वच्छता पाळली जात नाहीये, आणि हे जर अन्न अशा प्रकारचं अस्वच्छ अन्न या मुलांनी खाल्लं तर याची तब्येत बिघडू शकते. म्हणून वडील त्याची इच्छा पूर्ण करतील, परंतु जरूर अशा ठिकाणी पूर्ण करतील जिथे की त्याच्या प्रकृतीला धोका होणार नाही, जिथे त्याची तब्येत बिघडणार नाही. तर हा फरक आहे देवी देवतांमध्ये आणि भगवंतांमध्ये. की देवी देवता, भगवद्गीता सांगते की आपण कर्मकांडाप्रमाणे त्यांची पूजा अर्चना केल्यावर ते बांधील आहेत आपल्याला फळ देण्यासाठी. मग ते फळ आपल्यासाठी चांगलं असू किंवा वाईट असू, आपल्याला ते फळ देणं त्यांना भाग आहे. परंतु भगवंतांचं तसं नाहीये. भगवंत आपल्या भक्तांविषयी नेहमी काळजी करतात आणि त्याच्यामुळे ते अगोदर काळजी घेतात की ते फळ देण्याच्या अगोदर जे काही आपलं हृदय शुद्धीकरण करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण त्या फळाचा चुकीचा उपयोग करून अजून भौतिक गर्ततेमध्ये, भौतिक जीवनामध्ये अधिकाधिक खोलात जाऊ नये आपण, याची भगवंत काळजी घेतात. तर आपण हा श्लोक पाहू एकदा श्रीमद भागवतम मधला, की कशा प्रकारे भौतिक इच्छा असणाऱ्या व्यक्तींनी पण भगवंत कृष्णाचाच आश्रय घेतला पाहिजे. दुसऱ्या स्कंदामध्ये हा श्लोक येतो. दुसरा स्कंद, तिसरा अध्याय आणि 10वा श्लोक. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. अकाम सर्व कामो वा सर्व कामो वा मोक्ष काम उदारधी मोक्षकाम उदारधी तीव्रेन भक्ति योगेन तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुषं परम.
यजेत पुरुषं परम्. तर या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी सांगत आहेत की अकामो सर्व कामो वा, की जो व्यक्ती खराच बुद्धिमान आहे, ब्रॉडर इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमान आहे, जर त्याचे सर्व काम म्हणजे भौतिक इच्छा असतील किंवा अकाम किंवा कोणत्याही भौतिक इच्छा नसतील, किंवा मोक्ष काम म्हणजे मोक्ष प्राप्त करण्याची जरी इच्छा असेल, तरी ह्या सर्व केसेसमध्ये काय करायला पाहिजे व्यक्तीने? वन मस्ट बाय ऑल मीन्स वर्शिप द सुप्रीम होल, म्हणजे त्या व्यक्तीने ह्यापैकी कोणत्याही कॅटेगरीमधला असू, भौतिक इच्छा नसणारा, सर्व भौतिक इच्छांनी पूर्ण असणारा, किंवा मोक्षाची पण इच्छा करणारा, अशा सर्व प्रकारच्या व्यक्तींनी यजेत पुरुषां परम, भगवंत कृष्णाचीच भक्ती केली पाहिजे, आणि जरूर त्याच्या जीवनामध्ये परिपूर्णता, उत्तम गती त्याला प्राप्त होईल, कोणत्याही कॅटेगरीमधला भक्त असेल तरीही. आणि याच्या विरुद्ध जे देवी देवतांची पूजा अर्चना करतात भौतिक इच्छांसाठी, पूर्ततेसाठी, ते त्या देवी देवतांनी दिलेल्या कर्मफळातून या भौतिक जगतामध्ये, भौतिक जगामध्ये अधिकाधिक गुंतत गुंतत जातात कर्मफळामध्ये. तर हा फरक आहे एका देवी देवतांची पूजा अर्चना करण्यामध्ये आणि भगवंतांची भक्ती करण्यामध्ये. मग तुम्ही म्हणाल की मग देवी देवतांना काही आपण नाकारायचं का? अजिबात नाही. आपण असं कधीच सांगत नाही आणि कोणत्याही शास्त्रात पण सांगितलेलं नाही. इनफॅक्ट भागवतामध्ये, भगवद्गीतेमध्ये आपण पाहतो की देवी देवतांचं स्थान हे खूप महान आहे. काय स्थान आहे त्यांचं? भगवंतांच्या द्वारे नेमलेले ते ॲडमिनिस्ट्रेटर्स, म्हणजे ह्या पूर्ण जगाचे वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळे विभाग पाहण्याचं महत्त्वाचं कार्य, महत्त्वाची सेवा देवी देवता करत आहेत. आणि जो कोणी व्यक्ती भगवंतांशी भक्तीमध्ये जोडलेला नाहीये, त्या व्यक्तीला अप्रत्यक्षपणे भगवंतांशी जोडण्याचं काम हे देवी देवता पण करत आहेत. जसं की आपण काही दिवसांपूर्वी एक स्टोरी सांगितलेली बायबलमधली, द स्टोरी ऑफ अ प्रॉडिगल सन, म्हणजे एका मोठ्या धनाढ्य अशा व्यापाऱ्याचा मुलगा, जो की आपल्या वडिलांपासून नाराज होऊन, वडिलांपासून विमुख होऊन त्यांना सोडून गेलेला आहे, घर सोडून गेलेला आहे. परंतु वडील काय करतात की तो मुलगा जरी माझ्याशी नाराज झालेला असेल, माझ्याशी बोलत नसेल, तरी आपले काही अधिकारी त्या तो मुलगा जिथे राहत आहे त्याच्या जवळपास पाठवतात, जेणेकरून ते अधिकारी त्या मुलाशी मैत्री करू शकतील. आणि त्या अधिकाऱ्यांना पैसा वगैरे देतात वडील, की त्या मुलाला काही कमी पडू देऊ नका, त्याला उपाशी वगैरे राहू देऊ नका, त्याला खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे का ते बघा. जेणेकरून तो मुलगा वडिलांशी जरी प्रत्यक्ष रूपामध्ये संबंध ठेवत नसेल, तरी कमीत कमी या वडिलांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी किमान त्याची मैत्री घडावी, आणि त्या मैत्रीच्या माध्यमातून त्याची काळजी घेतली जावी, जेणेकरून तो उपाशी राहणार नाही, त्याला कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. तर त्याच प्रकारे देवी देवता पण अशाच आपल्या शाश्वत वडिलांचे, कृष्णाचे प्रतिनिधी आहेत, जे की या भौतिक जगताचं कामकाज पाहतात. त्याच्यामुळे त्यांचा जरूर आदर करणं आवश्यक आहे, त्यांचं जरूर आणि भक्ती मार्गामध्ये जे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, जे त्यांचं कार्य आहे, भगवंतांबद्दल सेवा आहे, त्या अनुसार आपण त्यांचा जरूर आदर, प्रणाम त्यांना करू शकतो. जसं की मी बऱ्याच वेळा उदाहरण देतो की भारतामध्ये भगवंतांचे कितीतरी असे वेगवेगळे धाम आहेत, जिथे वेगवेगळ्या देवी देवतांचे पण त्या धामाच्या परिसरामध्ये मंदिरं आहेत. परंतु ते मंदिरं कोणत्या भावामध्ये आहेत? ते मंदिरं त्या देवी देवतांच्या भौतिक इच्छा पूर्ण करणारे व्यक्ती ह्या भावामध्ये नाही आहेत. ते मंदिर आहे त्या देवी देवतांच्या, भगवंतांच्या भक्तीमध्ये एक महान सेवक, महान भक्त असणाऱ्या भावामध्ये. जसं की आपण जगन्नाथपुरीला जर गेला, जसं की आता 2-3 दिवसांपूर्वी बुधवारी स्नान यात्रा होती, ज्या दिवशी श्री जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा महारानींना मोठा अभिषेक, स्नान घातलं जातं. आणि त्याच्यानंतर अशी आख्यायिका आहे की कशा प्रकारे जगन्नाथजींना ताप येतो आणि ते 15 दिवस अनावसर, म्हणजे त्यांच्या प्रायव्हेट क्वार्टर्समध्ये त्यांचे जे
पांडा सेवक आहेत ते त्यांची सेवा करतात, वेगवेगळ्या प्रकारचे हर्ब्स, जडीबुटी वगैरे त्यांना देऊन त्यांना हे केलं जातं तब्येत व्यवस्थित. तर त्या जगन्नाथ धामामध्ये जर आपण गेलात, जगन्नाथपुरीला, जगन्नाथ मंदिर हे खूप विस्तृत असा परिसर आहे त्याचा. आणि त्या मंदिराच्या आवारामध्ये खूप सारे वेगवेगळे छोटे छोटे मंदिरं आहेत. त्याच्यामध्ये काही देवी देवतांचे पण मंदिर आहेत. तर त्याच्यापैकी विमला देवी म्हणजे पार्वती माता, शिवजींची अर्धांगिनी पत्नी. तर त्या विमला देवीचं मंदिर आहे जगन्नाथपुरीच्या मंदिराच्या आवारामध्ये. तर जगन्नाथजींना ज्यावेळेस भोग अर्पण केला जातो आणि त्याचा भोग अर्पण केल्यानंतर जो महाप्रसाद बाहेर येतो, तो महाप्रसाद सर्वात पहिल्यांदा विमला देवींना, पार्वती मातेला अर्पण केला जातो. का? कारण भगवंतांच्या महान भक्तांच्या रूपामध्ये त्या तिथे स्थापित आहेत. कोणत्या भौतिक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्या देवताच्या रूपामध्ये नाहीये, देवी देवताच्या रूपामध्ये नाहीये तिथे. तिथे भगवंतांच्या भक्ताच्या रूपामध्ये त्या विद्यमान आहेत. त्याच प्रकारे आपण जर वृंदावन, मथुरा, गोवर्धन इत्यादी ठिकाणी जर गेलात, तर तुम्हाला शिवजींचे, शंकरांचे खूप वेगवेगळे छान मंदिरं, 4 मुख्य मंदिरं पाहायला मिळतील. गोपेश्वर महादेव, चकलेश्वर महादेव आणि अजून 2 असे, वृंदावनमध्ये एक, मथुरेमध्ये एक, गोवर्धनमध्ये एक, असे त्या भागामध्ये ब्रजभूमीमध्ये 4 मंदिरं शिवजींचे पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी पण शिवजींचं स्थापना असण्याचं हेतू हा नाहीये की ते भौतिक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, भौतिकवादी लोकांच्या, त्यांचा तिथे स्थापना असण्याचा हेतू आहे त्या धामाचे धामसेवक. जसं की जगन्नाथपुरीचं उदाहरण दिलं, जगन्नाथपुरीच्या पण जवळ भुवनेश्वर, भुवनेश्वर हे शिवजींचं मंदिर आहे, जे की जगन्नाथपुरीपासून अराउंड 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर प्रत्येक कृष्णाच्या धामाच्या जवळ शिवजींचं एक मंदिर आपल्याला सापडेल मुख्य, जे की धामसेवक या रूपामध्ये, धाम सॉरी सेवक नाही, धाम संरक्षक, धामरक्षक. तर धामरक्षक ह्या रूपामध्ये त्या धामाचं रक्षण करण्याची सेवा शिवजी स्वतःवर घेत आहेत, स्वतःवर ती जिम्मेदारी घेत आहेत. तर अशा प्रकारे जर आपण भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये जर देवी देवतांचा आदर केला, तर तो खूप खूप सर्वात श्रेष्ठ मार्ग आहे देवी देवतांचा आदर करण्याचा किंवा त्यांना पण आनंदी करण्याचा. आणि असं सांगितलं जातं की कोणीही व्यक्ती भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्यावेळेस देवी देवतांकडे जातो, त्याच्यापेक्षा ते कितीतरी जास्त प्रसन्न होतात ज्यावेळेस कोणी व्यक्ती भक्ती मार्गामध्ये जोडला जातो आणि त्या भक्ती मार्गामध्ये ज्यावेळेस त्या देवी देवतांचा आदर सन्मान करतो, तो त्यांना कितीतरी आवडतो, ना की कोणी भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी काही मागण्यासाठी त्यांच्याकडे येईल. जसं की मी नेहमी उदाहरण देतो की जसं समजा गणेश कुलकर्णी प्रभू, किरण जाधव प्रभू, मी जर यांना जाऊन भेटलो, प्रभूजी तुम्ही कसे आहात, काय आहात, तर ते प्रेमाने बोलतील. परंतु मी जर प्रेमाने बोलल्यानंतर त्यांना लगेच काही भौतिक गोष्टींची मागणी केली की प्रभूजी 1,000 रुपये देता का, तर ते कदाचित सुरुवातीला देतील. परंतु पुढच्या वेळेला मी ज्यावेळेस त्यांच्याशी प्रेमाने बोलेल, त्यांच्या मनामध्ये सर्वात पहिला विचार येईल, काय येईल, की हा व्यक्ती कोणत्या भौतिक इच्छेने माझ्याकडे आलाय का. मग जर भौतिक इच्छेने आला असेल तर गोड वगैरे बोलण्यात वेळ घालवण्यात अर्थ नाही, आपल्याला शक्य आहे का देणं, नाहीतर आपण अगोदरच सांगितलेलं चांगलं. तर अशाच प्रकारचा भाव देवी देवतांचा पण असतो, जो कोणी त्यांना भौतिक लाभासाठी प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे जातो. परंतु अशा भौतिक लाभासाठी त्यांच्याकडे न जाता आपण जर भगवंतांच्या भक्ती मार्गातील महान भक्त म्हणून जर त्यांच्याकडे पाहिलं, तर ते कितीतरी जास्त प्रसन्न होतात अशा प्रकारच्या भगवंतांच्या भक्तावर. आणि विमला देवींचं उदाहरण दिलं, अजून एक उदाहरण मला सांगायचं होतं, हां, गणेशजींचं उदाहरण. की इथे तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की या प्रत्येक देवी देवतांच्या पूजेमध्ये भगवंतांची पण महती शेवटी गायली जाते. जसं आपण आता काही महिन्यांनी, 1-2 महिन्यांनी गणेश गणपतींची स्थापना होईल, त्याच्यामध्ये पण आपण बघतो आरती वगैरे सगळं केल्यानंतर आपण शेवटी काय म्हणतो, सगळेजण काय म्हणतात, हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणतात ना प्रभूजीच माताजीच. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांच्या उपासनेमध्ये पूजा अर्चनेमध्ये पण भगवंतांचं जरूर गुणगान आहे. परंतु हे भगवंतांचं गुणगान, हे भगवंतांना अर्पण केलेली गोष्ट ही अप्रत्यक्षपणे त्यांना पोहोचवली जाते. ही विधिपूर्वकम पूजा नाहीये, ही अविधिपूर्वकम पूजा आहे. कुणाला काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण. कळालं आपल्याला सगळ्यांना? कुणाला काही प्रश्न आहे का या मुद्द्यावर, की भक्त कशा प्रकारे देवी देवतांचं स्थान जाणतात आणि कशा प्रकारे आदर सन्मान ते करतात, भौतिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी नाही, तर आध्यात्मिक भक्ती मार्गामध्ये त्यांचं महत्वाचं स्थान ओळखून भक्त कशा प्रकारे त्यांचा आदर सन्मान करतात. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. सगळे हरे खूप कृष्ण. शांत. हा माताजी, हरे कृष्ण. जसं आता गणपती उत्सव येतील आणि आपण आता गणपती घरी बसवतो, हो, पण कुठल्या इच्छेने नाही, भौतिक इच्छेने नाही, पण आपल्याला ती वातावरण फार छान चांगलं. वाटतं. गणपती घरात येतात हो, तेव्हा फार छान वाटतं. मग अशा वेळेला आपण त्यांची पूजा करणं योग्य की अयोग्य? पूजा करा, पण ह्या भावनेमधून करा. आधी गणपतीचं भगवंतांच्या भक्तीतील स्थान जाणा. की जसं आपण ऐकलेलं असेल योजना माताजी, की ज्यावेळेस श्रील व्यासदेवांनी श्रीमद भागवतम डिक्टेट केलं म्हणजे सांगितलं, तर श्रीमद भागवतम स्वतः कोणी लिहिलेलं आहे? योजना माताजी? गणपती. हा, हा. गणेशजींनी लिहिलेलं आहे. तर तुम्ही त्या भावामध्ये त्यांचा आदर सन्मान करा, की गणेशजी मी ही तुम्हाला पूजा अर्पण करते आपल्या भगवंतांच्या सेवेमध्ये ह्या महान कार्यासाठी. तर गणपती गणेशजी कितीतरी जास्त आनंदित होतील ना, की आपण त्यांना कोणत्या भौतिक इच्छेने जर त्यांच्याकडे गेलो त्याच्यापेक्षा. ठीक आहे माताजी? हा, समजलं प्रभूजी. हा, तर प्रत्येक देवी देवताचं हे जर स्थान आपण ओळखलं तर खऱ्या प्रकारे आपण त्यांचा सन्मान करतो. अजून एक उदाहरण देतो, की जसं आपण दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजन करतो, परंतु लक्ष्मीजींचं खरं पूजन करण्याची पद्धत काय, की नेहमी लक्ष्मी नारायणासोबत पूजा केली पाहिजे, एकट्या लक्ष्मीचे नाही. जसं की मी नेहमी उदाहरण देतो, की कोणीही पतिव्रता स्त्री आहे, तर त्यांना जर आपल्याला घरी बोलवायचं आहे तर खरी पद्धत काय आहे? पूजा माताजींना मला घरी हे करायचंय, आमंत्रण द्यायचंय, तर खरी पद्धत आहे की मी त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांच्याशी बोलेल आणि दोघांनाही घरी बोलवेल. कोणत्याही पतिव्रता स्त्रीला आपल्या पतीचं व्यवस्थित मान सन्मान न होता जर कुणी त्यांना जर केवळ मान सन्मान दिलं तर त्यांना आवडणार नाही. त्याच प्रकारे लक्ष्मीजींना पण आपण त्यांचे जे नेहमी त्यांची ज्यांची सेवा करण्यामध्ये लक्ष्मीजी गुंतलेले आहेत वैकुंठ लोकामध्ये, त्या नारायणांना जर व्यवस्थित आपण आदर सन्मान केला नाही तर त्यांच्या विना आपल्याला वाटतं का की लक्ष्मीजी एकट्या आदर सत्कार आपला स्वीकारतील? अजिबात नाही. तर देवी देवतांचा जरूर आदर करा, परंतु भक्ती मार्गामध्ये त्यांचं स्थान जाणून. क्लिअर आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण समज. प्रभुजी, खूप प्रभुजी. हरे कृष्ण, धन्यवाद. हरे कृष्ण प्रभूजी, साधेपणा. हरे कृष्ण. हा हा आपण श्लोक नेहमी म्हणतो ना प्रभूजी, जेव्हा आपण गणपतीची प्रार्थना करतो, आपण जेव्हा आरती करतो, तेव्हा आपण हा शेवटी सगळ्यात बोलतो, करोनी यज्ञम. तर मग तेव्हा मला वाटतं आपल्या पूर्वजांना पण सगळ्यांना माहिती की नारायणाला प्रथम स्थान द्यायचंय. हा, माहित, बरोबर आहे. तर केवळ शेवटीच नाही तर सुरुवातीपासून आपली जी भावना असली पाहिजे त्यांना आदर सत्कार पूजा अर्पण करण्याची, तीही असली पाहिजे की भगवंतांच्या एक महान भक्तांना आपण आपली पूजा अर्चना अर्पण करत आहोत, तर मग काही हरकत नाही. ठीक आहे? क्लिअर आहे प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हो प्रभूजी. हरे हरे येस कृष्ण. प्रभूजी. हरे कृष्ण. हरे थँक्यू. हो कृष्ण. प्रभुजी. हा, आपण पुढे जाऊ. एक शेवटचं उदाहरण देतो की असुरांच्या पूजा अर्चनेमध्ये देवी देवतांच्या प्रती जी करतात आणि भक्तांच्या मध्ये कशा प्रकारचा फरक आहे. तर भागवतामध्ये खूप सुंदर उदाहरण येतं शिवजींच्या बाबतीमध्ये एका असुराचं, ज्याचं नाव आहे व्रकासूर. तर व्रकासूर हा असा असुर असतो जो की आपल्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवजीं
शिवजींना प्रसन्न करण्यासाठी एक यज्ञ करत असतो. तर भगवद्गीतेत हे पण सांगितलंय की अशा प्रकारचे आसुरिक प्रवृत्तीचे लोक कशा प्रकारच्या साधनांचा उपयोग करतात देवी देवतांकडून पाहिजे ते प्राप्त करण्यासाठी, की ते स्वतःच्या शरीराला खूप साऱ्या यातना देणार. की ते बकासुराने काय केलं की शिवजींना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ केला, परंतु शिवजी काही समोर आले नाही. तर त्यांनी आपल्या शरीराचा एक एक अवयव म्हणजे आपल्या शरीराचा मांस वगैरे काढून त्या यज्ञामध्ये आहुती म्हणून टाकण्यास सुरुवात केली. अशा प्रकारच्या पूजेला भगवद्गीतेमध्ये अघोरी पूजा, मोड ऑफ इग्नोरन्स, तमोगुणामध्ये केलेली अर्चना सांगितलेली आहे. तर ज्यावेळेस शिवजी त्यावेळेस पण वृकासुराच्या समोर आले नाहीत, त्यावेळेस शेवटी वृकासुराने आपलं जे डोकं आहे, आपली मान कापून त्या ह्याच्यामध्ये यज्ञकुंडामध्ये टाकण्याची तयारी सुरू केली. आणि शेवटी जबरदस्तीने शिवजींना तिथे यावं लागलं. आणि त्यांनी विचारलं की बाबा काय पाहिजे तुला, कशामुळे एवढा स्वतःला त्रास करून घेतायस. तर या अशा आसुरिक प्रवृत्तीच्या लोकांना शिवजी प्रसन्न होतील का त्याचं घेणं देणं नाहीये. शिवजी काही प्रसन्न होऊन तिथे आलेले नाहीयेत, परंतु देवी देवतांवर बांधिलकी आहे. जर कोणी व्यक्ती कर्मकांडाने जर त्यांची उपासना करत आहे तर त्याला फळ देणं हे देवी देवता बांधील आहेत त्याला. मग ते फळ त्याच्यासाठी चांगलं असू की वाईट असू त्या व्यक्तीसाठी. तर ज्यावेळेस शिवजी अवतरले या वृकासुराच्या समोर, त्यांनी एक वरदान मागितलं शिवजींना की मी ज्या कोणत्या व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवेल त्या व्यक्तीचं डोकं हे भस्म झालं पाहिजे, फुटून तो व्यक्ती विनाश झाला पाहिजे, मृत्यू पावला पाहिजे. तर अशा प्रकारची आसुरिक इच्छा असतात ह्या आसुरिक प्रवृत्तीच्या लोकांचा. परंतु शिवजी बांधील होते की बाबा आता ह्यांनी कर्मकांडाप्रमाणे उपासना केली आहे तर याला हे फळ देणं आवश्यक आहे. जर शिवजींनी त्याला ते फळ दिलं की ज्या कोणत्या व्यक्तीच्या डोक्यावर तू हात ठेवशील त्या व्यक्तीचं डोकं भस्म पावेल आणि त्या व्यक्तीचा मृत्यू होईल. तर लगेच ह्या असुरिक प्रवृत्तीच्या वृकासुराने काय केलं की शिवजींनी हा वर दिल्यानंतर तो शिवजींच्याच मागे पळायला लागला, कारण त्याला पार्वती माता प्राप्त करायची होती चुकीच्या पद्धतीने. म्हणजे ज्या व्यक्तीने त्या असुराला वरदान दिलेलं आहे त्या व्यक्तीचाच जीव घेण्यासाठी हा मागे पुढे बघितलं नाही वृकासुराने. आणि शिवजी पळत होते आणि त्यांच्या पाठीमागा वृकासुर पळत होता. आणि भगवंतांनी विष्णूंनी त्यावेळेस नंतर तिथे मध्यस्थी केली आणि त्या वृकासुराला मोहित केलं. त्या वृकासुराला विष्णू म्हणाले की तुला खरंच वाटतं का की शिवजींनी दिलेले हे वरदान काम करेल म्हणून, तू खरंच विश्वास ठेवतो का याच्यावर. तर मग त्याच्या पण मनामध्ये संशय उत्पन्न झाला आणि विष्णूंनी त्याला सांगितलं की तू ट्राय का करत नाही अगोदर की वरदान काम पण करतं का नाही. तर त्या वरदानाला एकदा ट्राय करण्यासाठी, प्रयत्न करण्यासाठी वृकासुराला विष्णूंनी स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून पाहायला सांगितलं. आणि त्या मोहित अवस्थेमध्ये ज्यावेळेस वृकासुराने स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला त्यावेळेस त्याचं स्वतःच डोकं हे भंग पाहून त्याचा मृत्यू झाला. आणि अशा प्रकारे शिवजी वाचले. तर सांगण्याची गोष्ट अशी की आसुरिक प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांच्या पण इच्छा वेगवेगळ्या देवी देवतांकडून मागण्याच्या अशाच प्रकारे असतात, आसुरिक इच्छा असतात. जसं आपण पाहतो की कधी कधी लोक अघोरी विद्येचं पालन करतात, चंडी मातेला, काली मातेला वगैरे प्रसन्न करून काही काही अघोरी विद्या प्राप्त करण्यासाठी. आणि त्याचा हेतू काय असतो, कोणत्या दुसऱ्या लोकांना त्याचा त्रास देण्यासाठी. तर ह्या उपासनेला भक्ती नाही म्हणू शकत आपण. या उपासनेला केवळ आणि केवळ उपासनाच म्हणू शकतो, केवळ स्वतःच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी. त्याचा आणि भगवंतांच्या भक्तीचा काही संबंध नाहीये. क्लिअर आहे प्रभूजीज, माताजी, सगळ्यांना हे उदाहरण की कशा प्रकारे भौतिक इच्छेचे लोक देवी देवतांना उपासना करतात. प्रभूजी मला एक विचारायचं होतं, हा, यामध्ये रावण सुद्धा तसंच येईल ना, की रावण त्यांनी पण तसंच, बरोबर आहे. रावण तसं सगळे, तुम्ही रावणचं उदाहरण घ्या, हिरण्यकशिपूचं उदाहरण घ्या, की हे सर्व वेगवेगळ्या देवी देवतांचेच महान उपासक होते. रावण हा शिवजींचा उपासक होता आणि हिरण्यकशिपू हा ब्रह्माजींचा उपासक होता. तर इच्छा सर्वांच्या सेम आहेत. ठीक आहे. हरे कृष्ण. हो प्रभूजी. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 35.
सूत उवाच सूत उवाच परीक्षितैवम् आदिष्टः स परीक्षितैवम् आदिष्टः स कलिर्जातवेपतुः तमुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोद्यतम् कुणाला वाचायचंय का प्रभुजीज माताजीज? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, वाचू का? हा, योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सूत गोस्वामी म्हणाले, अशा प्रकारे परीक्षित महाराजांकडून आज्ञा मिळालेला कली भीतीने थरथर कापू लागला. यमराजांप्रमाणे हातात तलवार घेऊन मारण्यास सिद्ध असलेल्या राजाला समोर पाहून कली म्हणाला. तात्पर्य: जर कलीने अवज्ञा केली असती तर राजा त्याला तत्काळ ठार मारण्यास सिद्ध होता. अन्यथा कली आपले जीवन जगू शकत होता. त्यात राजाला काही आक्षेप नव्हता. कलीने शिक्षेतून वाचण्याचे अनेक उपाय शोधल्यानंतर अंततः राजाच्या चरणी शरणागती पत्करण्याचा निर्णय घेतला. तो जीवित भयाने थरथर कापत होता. राजा अथवा शासक असा सामर्थ्यवान असला पाहिजे की कलीसारख्या अपराध्यापुढे उभं राहिल्यावर अपराध्याला तो साक्षात यमराजच भासला पाहिजे. राजाज्ञेचे पालन व्हायला हवे, अन्यथा अपराध्यांचे जीवन संकटात. प्रजेच्या स्वस्थ जीवनात उपद्रव माजविणाऱ्या कलीसारख्या व्यक्तित्वांवर शासन करण्याचा हा मार्ग आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे तिला कृष्ण. प्रभुपादाची जय. हरे कृष्ण. धन्यवाद. तर इथे आपण पाहतो भागवतामध्ये सांगितले खऱ्या प्रकारच्या आदर्श शासकाचं कसं कर्तव्य आहे की अशा प्रकारे सामान्य लोकांच्या जीवनामध्ये उपद्रव माजवणारे जे कलिपुरुषासारखे जे व्यक्ती आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. तर आजकालच्या काळामध्ये आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करून समाजाच्या विरुद्ध कार्य करून पण बऱ्याचदा कधी कधी गुन्हेगार सुटला जातो. परंतु अशा प्रकारचे गंभीर गुन्हे करणाऱ्यांवर जर कठोर शासन केलं नाही तर तो शासकाचा म्हणजे जो शासन करणारा व्यक्ती आहे त्याची पण ती चूक आहे आणि शास्त्राच्या अनुसार ती अक्षम्य चूक आहे की अशा गंभीर प्रजेच्या प्रती गंभीर गुन्हे करणाऱ्या व्यक्तींवर कठीण मधील कठीण शासन झालं पाहिजे. जसं आपण मागच्या वेळेला उदाहरण दिलं की आज पण काही काही देश आपण पाहतो जिथे काही काही असे गुन्हे ज्या गुन्ह्यांनी समाजावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो दीर्घ काळापर्यंत आणि खूप साऱ्या हजारो लोकांचं जीवन जे आहे ते नरकमय होऊ शकतं. तर अशा गुन्ह्यांसाठी खूप कठोर शासन आहे. आपण सिंगापूरचं उदाहरण दिलं की खूप कमी थ्रेशोल्ड आहे त्यांचा, मला वाटतं 15 ग्रॅम वगैरे, म्हणजे एवढीशी छोटी पूड जरी असेल ड्रग्स वगैरे प्रोहिबिटेड सबस्टन्सेस तर त्या ड्रग्स जो कोणी बाळगतो वैयक्तिक उपयोगासाठी असेल आणि त्याच्या कमी असेल तर त्याला तुरुंगवास वगैरे होईल. परंतु वैयक्तिक उपयोगासाठी जरी असेल आणि त्या थ्रेशोल्डच्या वर असेल तरी त्या व्यक्तीला फाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुणी जर व्यक्तीने ती गोष्ट बाळगली विकण्यासाठी म्हणजे समाजामध्ये समाजासाठी जे खूप खूप घातक असं आहे पदार्थ. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर अशा प्रकारे ज्या गोष्टी घातक आहेत समाजासाठी त्यासाठी जर कोणी अशी चुकीची गोष्ट करण्याचा प्रयत्न केला तर त्याला फाशीच्या शिवाय दुसरी शिक्षा नाहीये. म्हणजे आणि तो आपल्यासारखं नाहीये की 5-5, 10-10, 20-20 वर्ष लोक फाशीच्या शिक्षेवर अडकणार आणि अपील फाईल करून बाहेर निघण्याचा प्रयत्न करणार. 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण अपील सगळ्या संपवल्या जातात आणि ती शिक्षा पण दिली जाते. तर सांगण्याचा हेतू असा की भागवतात सांगितले सामान्य प्रजाजनांना गंभीर प्रकारे
त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये बाधा पोहोचेल अशा उपद्रव माजवणाऱ्या गुन्हेगारांवर शासनाचा कडक वचक असणं हा खूप खूप आवश्यक आहे. आपण पुढचा श्लोक पाहू श्लोक क्रमांक 36. कुणाला काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. ठीक आहे, कृपया श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. कलीर उवाच कलिरुवाच यत्र क्व वात वत्स्यामि यत्र क्व वात वत्स्यामि सार्वभौम तवाज्ञया सार्वभौम तवाज्ञया लक्ष एतत्र तत्रापि लक्ष्ये तत्र तत्रापि त्वाम् आत्तेषुष रासनम् त्वामेषु शरासनम्. कुणाला वाचायचं आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. हा, वरदा माताजी. हरे कृष्ण. नगर क्रमांक दंड दंड. शिला प्रभुपाद शिवारा शिला प्रभुपाद. तात्पर्य: कलीला हे दिसत होते की जगाच्या सर्व भागावर सर्व माताजी भूमीवर अनुवाद पण वाचा. हे सम्राट. हरे हे सम्राट, तुमच्या आज्ञेनुसार मी कुठेही राहिले तरी मला धनुर्बाणधारी अशा तुमच्या रूपाचे सर्वत्र दर्शन होत राहील. तात्पर्य: कलीला हे दिसत होते की जगाच्या सर्व भागावर सर्व भूमीवर परीक्षित महाराजांचे साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे तो कुठेही राहिला तरी याच्या एक स्थितीतील राजा त्याला दिसणार होता. कलीचा उद्योग काहीतरी धर्मबाह्य उद्योग करण्याचं आणि परीक्षितांचं उद्योग अशा धर्मनिष्ठांना विशेषतः कलीला धाक बसवण्याचं. त्यामुळे कलीला दृष्टीने कुठेतरी मरण येण्यापेक्षा आता आणि येथेच मरण येण्याभरे, परंतु शेवटी तो एक शरणार्थी होता आणि राजाने योग्य तो निर्णय घ्यायचा होता. हरे कृष्ण प्रभुजी. धन्यवाद हरे कृष्ण. प्रभुजी. धन्यवाद माताजी. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे आपण बघतो की कलिपुरुषाला परीक्षित महाराजांनी त्यांनी शरण गेल्यानंतर प्राण तर वाचवले, त्याचे प्राण नाही घेतले, परंतु कलिपुरुषाला आश्रय देऊन पण त्याला राहण्यासाठी कोणतीच जागा नव्हती परीक्षित महाराजांच्या राज्यात. कशामुळे नव्हती? कारण प्रत्येक ठिकाणी धर्माचं राज्य होतं आणि ज्या ठिकाणी लोक धर्माला अनुसरून आपलं जीवन जगत आहेत त्या ठिकाणी कलीला थारा मिळण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे कलिपुरुषांनी असा विचार केला की परीक्षित महाराजांनी माझे प्राण तर वाचवले, शिक्षा नाही दिली मला मृत्यूदंडाची, परंतु प्राण वाचवून पण मला राहण्यासाठी कोणती जागा काही मिळणार नाही यांच्या राज्यामध्ये, कारण सर्वत्र धर्माचंच राज्य आहे. पुढचा श्लोक क्रमांक 37. तन्मे धर्मभृतां श्रेष्ठ धर्मभृतां श्रेष्ठ स्थानं निर्देष्टुम् अर्हसि. निर्देष्टुमर्हसि. यत्रैव नियतो वत्स्य यत्रैव नियतो वत्स्य आतिष्ठस्ते अनुशासनम्. अनुशासनम्. हरे कृष्णा. कुणाला वाचायचं का प्रभुजीज माताजीज? हरे कृष्ण प्रभुजी. मी वाचू? हा, रेश्मा माताजी. हरे कृष्णा. सादर प्रणाम. हरे धर्म कृष्ण. संरक्षणामध्ये श्रेष्ठ असलेल्या महाराजास म्हणून कृपया माझ्याकरिता कोणते तरी एक स्थान तुम्ही निश्चित करावे. तिथे मी तुमच्या शासनाच्या संरक्षणाखाली सदैव स्थिर राहू शकेल. तात्पर्य: श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपाद यांची जय. कलीने परीक्षित महाराजांना धर्म संरक्षणामध्ये श्रेष्ठ असे संबोधले आहे, कारण शरण आलेल्या व्यक्तीला ठार मारण्याचे त्यांनी टाळले होते. शत्रू असला तरी शरण आल्यानंतर त्यास अभय द्यावे हे धर्मतत्व आहे. यावरून भगवंतांना शरण गेल्यानंतर शरणागताला ते कशा प्रकारे संरक्षण देतात याची आपणास चांगली कल्पना करता येईल. भगवान शरणागताला शत्रू म्हणून नव्हे
तर आपला भक्त सेवक म्हणून संरक्षण देतात. भगवान शरणागत जीवांचे सर्व पापांपासून एवढेच नव्हे तर पापांच्या फळांपासूनही संरक्षण करतात. भगवद्गीता 18.66. हरे कृष्णा. हरे कृष्ण. धन्यवाद. धन्यवाद माताजी. श्रील प्रभुपाद की जय. जय. तर इथे तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी संदर्भ देत आहे भगवद्गीतेचा जे कन्क्लुडिंग श्लोक आहे 18वा अध्याय आणि 66वा श्लोक. कृपया सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. सर्व धर्मान परित्यज्य सर्वधर्मान् परित्यज्य माम एकम शरणं व्रज माम् एकं शरणं व्रज. अहम त्वां सर्व पापेभ्यो त्वां सर्वपापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. मोक्षयिष्यामि मा शुचः. तर या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की सर्व जे धर्म आहेत ते यांचा त्याग कर हे अर्जुना आणि माम एकम म्हणजे केवळ आणि केवळ त्यांना भगवंतांना शरण जा. आणि भगवंत स्वतः अशा शरणागत जीवाला वचन देत आहेत की ते त्या जीवाचं सर्व आधी केलेल्या पापांपासून रक्षण करतील. कृपया मा शुचः. मा शुचः म्हणजे भिवू नकोस, घाबरू नकोस. तर अशा प्रकारचं भगवंतांना त्यांच्या प्रती शरण प्राप्त केलेल्या सर्व जीवांच्या प्रती वचन आहे. त्याच्यामुळे इथे तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की कुणी शत्रू जरी शरण आला तरी शास्त्राच्या सांगितलेल्या तत्वांनुसार त्या व्यक्तीने ज्यांच्याकडे तो शरण आला आहे त्यांचं काम आहे की त्या व्यक्तीला आश्रय प्रदान करायचं. जसं की आपण महाभारतामध्ये पण गोष्ट पाहतो की खांडव प्रस्थ या अरण्याला ज्यावेळेस आग लागलेली होती आणि भगवंतांनी अग्निदेवाच्या संतुष्टतेसाठी हे केलं होतं, तर तिथे राहणारा जो माया दानव जो असुर राहत होता त्याचा मृत्यू व्हावा, त्याला ठार मारावं अशी भगवंतांची इच्छा होती. आणि अर्जुन आणि भगवंत हे दोन्ही त्याच्या मागावर होते सोबत. आणि ज्यावेळेस तो माया दानव असुर अर्जुनाला शरण गेला आणि अर्जुनाकडून त्याने आपल्या जीवाची भीक मागितली, तर कारण तो असुर आपल्या भक्ताला शरण आलेला आहे, अर्जुनाला शरण आलेला आहे, म्हणून भगवंतांनी पण त्याला माफ केलं माया दानवाला. आणि नंतर माया दानवाने आपली कृतज्ञता व्यक्त केली भगवंतांप्रती आणि अर्जुनाप्रती त्याला अभय दिल्याबद्दल, त्याचे प्राण न घेतल्याबद्दल. आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की मी काही कृतज्ञता म्हणून आपल्याला काही अर्पण करू शकतो का. तर त्यावेळेस अर्जुनाने जरी नकार दिला तरी भगवंतांनी अर्जुनाच्या आणि पांडवांच्या सेवेमध्ये एक खूप महान मोठा महाल बांधण्यासाठी माया दानवाला आज्ञा दिली. आणि त्याच्यानंतर हस्तिनापूरमध्ये माया दानवाने तो मोठा महाल बांधला, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या होत्या त्या अशा इल्युजनला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, भ्रम ना प्रभूजी. भ्रम. हा, भ्रमामध्ये टाकणाऱ्या होत्या. की ज्या वेळेस दुर्योधन आणि बाकीचे राजा वगैरे आले त्या ठिकाणी पांडवांच्या महालामध्ये युधिष्ठिर महाराज राजसूय यज्ञ करणार होते, तर दुर्योधन त्याला ज्या ठिकाणी पाणी आहे असं वाटायचं त्या ठिकाणी जमीन होती, आणि ज्या ठिकाणी जमीन आहे असं वाटायचं त्या ठिकाणी पाणी होतं असायचं. तर अशा प्रकारचा एक भ्रमात टाकणारा महाल माया दानवाने बनवला होता पांडवांसाठी कृष्णाच्या आज्ञेनुसार. आणि त्या ठिकाणी नंतर बऱ्याच गोष्टी झाल्या की द्रौपदीने ज्यावेळेस दुर्योधनाला अशा प्रकारे भ्रमामध्ये पडलेलं पाहिलं त्यावेळेस तिला हसू आवरलं नाही, आणि दुर्योधन अगोदरच खूप रागावलेला होता. राजसूय यज्ञामध्ये युधिष्ठिरांनी इतक्या छान प्रकारे सर्व व्यवस्था केली, भगवंतांना अग्रपूजा अर्पण केली. तर याच्यामुळेच ईर्ष्येमुळे दुर्योधन हा अगोदरच खूप जास्त रागावलेला होता, आणि त्यानंतर द्रौपदीने अशा प्रकारे हसल्यानंतर त्याचा राग अजून अनावर झाला, आणि त्यानंतर त्याने योजना बनवली पांडवांना द्यूत क्रीडेमध्ये फसवण्याची आणि त्यांना
त्यांच्याकडून पूर्ण राज्य हडपून घेण्याची. तर इथे आपण एक गोष्ट पाहतो की अर्जुनाला ज्या वेळेस हा माया दानव शरण गेला त्यावेळेस भगवंतांनी पण त्या माया दानवाचे प्राण हे घेण्यापासून स्वतःचं सुदर्शन चक्र थांबवलं. सुदर्शन चक्राला माया दानवाला मारू नाही दिलं. तर अशा प्रकारे भागवतात सांगितले की आपला शत्रू जरी शरणागत झाला तरी त्याला पण संरक्षण देणं हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे. आणि भगवंतांचं स्वतःचं वचन आहे. श्रीमद भगवद्गीतेतला तो श्लोक पाहिला आपण, सर्व धर्मान परित्यज्य, की अशा प्रकारचा व्यक्ती कितीही पाप आधी केलेले असू, भगवंतांना जर शरण गेला तर भगवंत जरूर त्याला शरण अर्पण करतील. परंतु याचा अर्थ असा नाही प्रभूजीज माताजीज की कोणी व्यक्ती म्हणेल ठीक आहे मी भगवंतांना शरण जातो, अगोदर केलेले पाप नष्ट करतो आणि पुन्हा पाप करेल, पण ते बरोबर नाही, तो अपराध समजला जातो. त्याच्यामुळे एकच अट आहे भगवंतांची की शरण गेल्यानंतर पुन्हा पाप करू नका. तर या सोबत आपण आजची चर्चा इथे कन्क्लूड करू. प्रभूजीज माताजीज, कुणाचा काही प्रश्न आहे का? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, मला एक हा विचारायचं होतं. हा आपण म्हणतो आता की म्हणजे भगवानांची इच्छा होती की त्याला मारायचं, पण मग हा अशा व्यक्तींना जन्म म्हणजे का दिला जातो? काय त्यांचा हेतू काय असतो की तो जन्म देण्यासाठी त्यांना? सी कोणत्याही भौतिक जगात येणाऱ्या व्यक्तींना जन्म देण्याचं जे कारण आहे ते त्या भौतिकवादी व्यक्तीचेच भौतिक इच्छा आहेत. भगवंतांची कधीच इच्छा नाहीये की तुम्ही मी आपल्यापैकी कोणीही जे त्यांचे लेकरं आहेत कोणीही आध्यात्मिक जगतातून भौतिक जगतामध्ये खाली आपलं अधपतन व्हावं, खाली यावं आपण. परंतु आपल्याला इथे यावं लागतं कारण आपले जे भगवंतांपासून विमुख होऊन आनंद प्राप्त करण्याच्या ज्या इच्छा आहेत त्या आध्यात्मिक जगतामध्ये पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग भगवंताने एक डमी जगत, डमी म्हणजे एक खोटं खोटं जगत, जसं की आपण लहान मुलांना खेळण्यासाठी डमी किचन देतो, लहान मुलांना खेळण्यासाठी डमी कार देतो की प्लास्टिकची गाडी देतो, एक खेळ भांडी देतो. का? कारण अजून ते खऱ्याखुऱ्या स्वयंपाकघरामध्ये गॅस वगैरे लावून अन्न बनवण्यासाठी तेवढे सक्षम नाही आहेत. खरीखुरी गाडी चालवण्यासाठी अजून ते तेवढे सक्षम नाही आहेत. तशाच प्रकारे भगवंत पण भौतिकवादी जीवांना आपल्या भगवंतांपासून विमुख होऊन आनंद उपभोगण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे डमी जगत, भौतिक जगत बनवून देतात. क्लिअर आहे माताजी? तर भगवंतांनी जन्माला नाही घातलं माया दानवाला, परंतु माया दानवासारखे जे आसुरिक प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांची जी इच्छा असते भगवंतांपासून विमुख होऊन आनंद उपभोगायची, त्या इच्छेमुळे त्यांना यावं लागतं इथे. क्लिअर आहे माताजी? हरे कृष्ण. हो प्रभूजी, हरे आणि कृष्ण. तुम्ही हे म्हणू शकाल की मग त्यांची इच्छा काय रोखत नाहीत भगवंत, मग ते प्रेम नाही झालं, ते जबरदस्ती झाली. आणि भगवंतांना स्वतःला पण कुणावर जबरदस्ती करायला आवडत नाही. भगवंतांची इच्छा जर स्वेच्छेने कुणी जर त्यांना प्रेमामध्ये भक्ती अर्पण करत असेल तर ठीक आहे, परंतु कुणाला जर त्यांच्यापासून विमुख होऊन वेगळं होऊन आनंद उपभोगायची इच्छा आहे त्यासाठी पण या भौतिक जगतामध्ये बद्ध जीवाच्या रूपामध्ये येऊन तो व्यक्ती प्रयत्न करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण किरण जाधव प्रभू. यस प्रभूजी. आता आपल्या प्रत्येक वेळी आपण वाचनामध्ये ही रावण असू दे किंवा प्रल्हाद महाराज असू दे की असुरीय वंशावळीमध्ये येते की कश्यप मुनींच्या याच्यापासून प्रत्येकाचे आहेत. बरोबर. किंवा रावण सुद्धा एक कुबेराचे भाऊ आहेत असं आपण वाचनात किंवा संदर्भ घेतलेला आहे. तसं ही कलीची कुठली वंशावळ आहे काय? कलीच्या वंशावळीचा काही संदर्भ तर इथे दिलेला नाहीये, परंतु एक लक्षात घ्या की कुणी फक्त आसुरिक वंशावळीत आल्याने आसुरच होईल असं नाही. जसं की आपण प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिलं, आसुरिक वंशावळीमध्ये पण जन्म झाला परंतु ते महान भक्त होते, भगवंतांचे महाभागवत भक्त होते. त्याच प्रकारे प्रल्हाद महाराजांचे नातू बली महाराज हे पण महान भक्त होते. तर कोणत्या कुटुंबामध्ये जन्म होतो हे महत्वाचं नाहीये, परंतु त्या कुटुंबामध्ये जन्म होऊन भगवंतांची भक्ती कशा प्रकारे करतो हे खूप महत्वाचं आहे.
जसं अजून एक दोन उदाहरण, वृत्रासुराचं उदाहरण पाहतो की आसुरिक वंशावळीमध्ये जन्म झाला, परंतु भगवंतांचे महान भक्त होते. आणि दुसरं पण उदाहरण सांगतो की चांगल्या कुटुंबामध्ये जन्म झाला, पण आसुरिक प्रवृत्तीचा मुलगा जन्माला आला. की दुसरं बाहेरचं उदाहरण देण्याची गरज नाही. वराहदेव आणि पृथ्वी देवी म्हणजे कृष्णाचा स्वतःचा मुलगा, वराहदेव आणि पृथ्वी देवी यांचा स्वतःचा मुलगा असुर म्हणून पुढे उदयास आला, नरकासूर, ज्याचा की आपण नरकासुराचा वध पण साजरा करतो दिवाळीमध्ये, नरक चतुर्दशी, हो ना. Yes. तर हा, तर कोणत्या ठिकाणी जन्म मिळण्यापेक्षा कशा प्रकारचे त्या व्यक्तीचे गुण आहेत आणि कार्य आहेत हे जास्त महत्वाचं आहे. आणि तुमचा जो प्रश्न होता की कलिपुरुषाचा काही वंश सांगितलेला आहे, की फक्त एवढं सांगितलंय की कलिपुरुष हा पण शेवटी जी कलियुगातील लोकांची जी वृत्ती आहे तीच फक्त दर्शवतो, पण त्यांच्या वंशावळीचा वगैरे काही उल्लेख नाहीये. प्रभूजी हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे आता कृष्ण. अजून एक शंका म्हणण्यापेक्षा एक काल घडलेली घटना नाही का, विमानाचे विमानाचे, अपघात झाले. हो तर हो. त्याच्यामध्ये तर आता किती म्हणजे निष्पापच होती ती लोक, त्यांना काहीच हे नाही, पण त्यांचं असं अचानक मरण यावं या मागे काय आहे? म्हणजे See, इच्छा तर आपण अशी मरणाची कोणाची अशी नसेल ना की असं बर मरण यावं वगैरे. बरोबर आहे. तर शास्त्र सांगतं जातस्य हि ध्रुवो मृत्यू, की ज्या वेळेला मनुष्य जन्म घेतो त्यावेळेलाच आपले श्वास किती घेणार आहेत आपण हे ठरलेलं आहे. म्हणजे त्या वेळेलाच आपला जीवनकाळ पण ठरलेला आहे. तर जरूर खूप वाईट आणि दुःखद घटना आहे आणि आपल्याला सहानुभूती आहे. काही काही भक्तांचे नातेवाईक पण गेलेले आहेत त्याच्यामध्ये. मुंबईचे खूप छान भक्त आहेत. मफतलाल फॅब्रिक, मफतलाल इंडस्ट्रीजचे जे मालक आहेत, ऋषिकेश मफतलाल, त्यांची स्वतःची मेहुणी साडू ते पण गेलेले आहेत. तर जरूर आपल्याला दुःख आहे त्याच्याबद्दल, परंतु भगवंतांनी ठरवून दिलेलं जे भौतिक जगातला काळ आहे तो पण सीमित आहे. आणि हे स्वाभाविक आहे कोणत्याही व्यक्तीला की शाश्वत जीवन प्राप्त करण्याची इच्छा ठेवणे, परंतु ते भौतिक जगतामध्ये शक्य नाहीये. जर आपल्याला शाश्वत जीवन प्राप्त करायचंय तर आध्यात्मिक जगत प्राप्त करणं आवश्यक आहे, जिथे की आपल्याला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी, जरा म्हणजे म्हातारपण आणि व्याधी म्हणजे वेगवेगळे प्रकारचे रोग. तर ह्या चार गोष्टी जर नको पाहिजे आपल्याला जीवनामध्ये, तर या भौतिक जगतामध्ये राहू नये माणसाने. मग आपल्याला आध्यात्मिक जगतामध्ये जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे माताजी प्रभूजी. हो. ठीक आहे. जसं मी नेहमी उदाहरण देतो की आपण चिखलामध्ये उभे आहोत, खूप स्वच्छ छान नवीन कपडे घालून, आणि आपण म्हणत आहोत की हे कपडे बिलकुल खराब नाही झाले पाहिजे. कितीही काळजी घेतली तरी अवघड आहे, अशक्य आहे. का? कारण ती जागा नाहीये, स्वच्छ जागा नाहीये. त्याच प्रकारे भौतिक जगतामध्ये राहून आपण किती शाश्वत जीवन प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य नाहीये माताजी. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण प्रभूजी. हरे. ते आणि परवा झाले विमान क्रॅश, त्याच्यात फक्त भगवद्गीतेचे पुस्तक हो, वाचलं, म्हणजे एक माणूस ऐकलं ते. वाचलं. हो, म्हणजे त्याचा अर्थ काय, म्हणजे तो त्याच भगवद्गीतेचे पुस्तक कोणी पकडलं ते माहिती नाही, म्हणजे ते कोणाकडे होते. बरोबर आहे. तर हो, मी पण पाहिला तो व्हिडिओ. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की भगवंतांचं जे संरक्षण आहे त्याचा अर्थ काय. भगवंतांचं संरक्षणाची आपली व्याख्या काय, की आपल्या शरीराचं रक्षण झालं पाहिजे. पण ही व्याख्या बरोबर नाहीये. शरीर तर नश्वर आहे, आज नाही उद्या ते जाईलच प्रभूजीच माताजीच. भगवंतांचं संरक्षण याचा अर्थ आहे की आपल्या आध्यात्मिक प्रगतीचं संरक्षण. म्हणजे हे शरीर जरी नष्ट झालं तरी अशाच, जर आपल्याला भौतिक जगतामध्ये परत यायचंच असेल तर अशाच कुटुंबात जन्म मिळाव जिथे मिळो, जिथे की आपल्याला ती भक्ती पुढे चालू ठेवण्यासाठी मदत होईल. तर ही खरी भगवंतांनी दिलेलं खरं संरक्षण आहे. नाहीतर सामान्य भौतिकवादी लोकांचा जाणण्याचा हेतू असतो की भगवंतांचं संरक्षण म्हणजे शरीर वाचलं पाहिजे. तर कदाचित त्यांची इच्छा असेल तर ते वाचेल पण, जसं की आपण म्हणतो राखे कृष्णा मारे के, मारे कृष्णा राखे के. हरे कृष्ण राखे की. हा, परंतु तेच एक संरक्षणाचं पद्धत नाहीये. मुख्य संरक्षण आहे आपल्या आध्यात्मिक जीवनाचं संरक्षण, आध्यात्मिक प्रगतीचं संरक्षण. ते कितीतरी जास्त महत्वाचं आहे. क्लिअर आहे प्रभूजीच माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभूजी. म्हणजे धन्यवाद हे आता प्रभूजी. थोडंसं सखोल जे काही माहिती आहे, तर नित्य अत्यंतिका आपण जे म्हणतो, म्हणजे प्रलयाचे हे जे काही प्रकार आहेत, तर त्यामध्ये हे काही मोडतं का? म्हणजे एकाच वेळेला एवढी सगळी मनुष्यहानी, वित्तहानी व्हावी किंवा एवढी सगळी लोक एकदम जावी, तर मग हा एक प्रकारचा काही प्रलयाचं हे आहे का, काही नाही, म्हणजे नष्ट प्रलय होणं? प्रलय तर मोठ्या प्रमाणात असतो, इतक्या छोट्या याच्यामध्ये नाही. परंतु एक निश्चित आहे की त्यांचं सर्वांचा काळच ठरला होता. कशा प्रकारे आपण ओळखू शकतो की त्याच्यात असे काही लोक सापडले की ज्यांचं 19 तारखेचं तिकीट होतं, ते त्यांनी अगोदर पुढे आणून हो 12 तारखेचं करून घेतलं. त्यात असे हो. काही लोक दिसले की ज्यांची फ्लाईट 10 मिनिटांनी मिस झाली. 10 मिनिटासाठी म्हणजे मिस झाली. याच्यावरून आपल्याला हे कळतं की ज्याचा त्याचा काळ ठरलेला आहे, की जर चालेल. काळ आलेला नाहीये तर व्यक्ती कोणत्याही गोष्टीमध्ये अडकेल, ट्रॅफिकमध्ये म्हणा, कोणत्याही गोष्टीमध्ये म्हणा, परंतु त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही. आणि जर तो काळ हम्म. आलेला असेल तर पुढे जरी जाण्याचा, ट्रॅव्हल करण्याचा प्लॅन असेल, तो तारीख बदलून अगोदरची तारीख काढून घेईल आणि काही ना काहीतरी घात बनेल. तर याचा अर्थ असा की काय होईल ह्या जगामध्ये हे पुढे, हे निश्चित सांगणं अवघड आहे. परंतु आपली भक्ती, त्याच्यामध्ये शाश्वत भक्ती ही टिकून राहावी, हे निश्चित आपल्या हातात आहे. एक आपण श्लोकाने इथे कन्क्लूड करू. प्रल्हाद महाराज खूप छान श्लोक सांगतात. पदम नाही, प्रल्हाद महाराजांचं नाही, ब्रह्माजी. ब्रह्माजींच्या प्रार्थनेमध्ये खूप सुंदर श्लोक येतो. 10वा स्कंद 14वा अध्याय 58वा श्लोक. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. समश्रिताये पदपल्लवप्लवम् समाश्रिताये समाश्रिताये पदपल्लवप्लवम् पदपल्लवप्लवम् महत्पदं पुण्ययशो मुरारे महत्पदं पदं यशो मुरारे भवाम्बुधिर्वत्स पदं परं पदम् भवाब्धिर्वत्स पदं परं पदं परं पदम् पदं पदं यत् विपदां न तेषाम्. पदं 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 यद् पदं यत् विपदां न ते. विपदां न ते. तर ब्रह्माजी इथे सांगतात या श्लोकामध्ये की असे लोक ज्यांनी की स- आश्रय, कशाचा आश्रय घेतलाय? समाश्रिताये पदपल्लव प्लवम. पदपल्लव म्हणजे चरणकमळ. ज्या व्यक्तीने भगवंतांच्या चरणकमळांचा आश्रय घेतला आहे, महत्पदम पुण्य यशो मुरारे, अशा व्यक्तीचा आश्रय घेतलाय ज्या व्यक्तीला मुरारी, जे की भगवंतांचं एक नाव आहे, मुरा असुराचे शत्रू मुरारी, अशा मुरारी भगवंतांचा ज्याने आश्रय घेतलाय, त्या व्यक्तीसाठी हे भौतिक जग, जे की ओलांडून जाणं हे खूप अवघड आहे, ते किती सोपं होऊन बसतं की भवाम बुधीर वत्स, वत्स म्हणजे गाईचं वासरू, वत्स पदम परम पदम, की त्या वासराच्या जे खूर खूर खूरच म्हणतो ना माताजी प्रभूजी आपण, वासराचे जे पायाचे खूर असतात ते, हो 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 प्रभूजी. तर त्या खुरांच्या छोट्या खड्ड्यामध्ये जेवढं पाणी साचतं, जे की एक छोटं मूल पण सहज पार करू शकतं, त्या छोट्या खड्ड्याला, जे की वासराच्या पायांच्या खुरांनी बनलेलं आहे. तर एवढ्या छोट्या खड्ड्यातल्या पाण्या इतकं हा भवसागर छोटा होऊन जातो अशा व्यक्तींसाठी, ज्यांनी की भगवंतांच्या चरण कमळांचं शरण घेतलेलं आहे. म्हणजे कुणीही सहज पार करू शकतं आणि शाश्वत आध्यात्मिक जगत पार प्राप्त करू शकतं. परंतु अशा भगवंतांचा आश्रय घेतलेल्या लोकांचा हे भौतिक जगत, त्यांचं हे नसतं, काय म्हणतात, ॲस्पिरेशन. ॲस्पिरेशनला मराठीमध्ये काय म्हणतो आपण? प्रेरणा. प्रेरणा. किंवा भौतिक जगत हे त्यांना प्राप्त करण्याची जागा नसते. कशा प्रकारचं भौतिक जगत? जिथे पदम पदम यत विपदाम न तेषाम. म्हणजे शास्त्र आपल्याला क्लिअर कट सांगत आहेत प्रभूजीज माताजीज, की भौतिक जगत इथे पदम पदम म्हणजे प्रत्येक पावलोनं पावली पदे पदे आपल्याला विपदा, विपदा म्हणजे विपदा. संकट आहेत. ठीक आहे. तर आपल्याला जर खरंच अशा ठिकाणी जायचंय जिथं की पावलोपावली संकट नाहीये, जे की शाश्वत जगत आहे, तर आपल्याला आध्यात्मिक जगतात जाण्यासाठी जरूर प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुम्ही भौतिक जगात पण राहायचं म्हणाल
संकटाच्या ठिकाणी आणि हे पण अपेक्षा कराल की संकट येणार नाही, तर खूप अवघड आहे इथं. कारण हे जगच असं बनलेलं आहे की प्रभुपाद सांगतात की दिस वर्ल्ड इज नॉट अ प्लेस फॉर अ जेंटलमॅन, म्हणजे सज्जन व्यक्तीसाठी राहण्यासाठी योग्य जागा नाहीये. प्रभूजीज माताजीज, एकच मिनिट प्रभूजी, आपण इथे कन्क्लूड करू आता. एक मिनिट हा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजीच माताजीच, धन्यवाद. आणि हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुणाचा अजून काही प्रश्न आहे का? प्रभूजी, एक मी काल का परवा एक वाचत होती श्रीमद भागवतमचं 5.18.18 टू 24चा. हा. त्याच्यात भगवंताने स्पष्ट म्हटलंय की सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मटेरियल आहेत, फक्त एक परमेश्वरच जो आहे तो स्पिरिच्युअल आहे, शाश्वत आहे. हा. शाश्वत आहे. तर जे एक भगवद्गीता जी वाचली त्याच्यावर खूप लोकांनी कॉमेंट्री केली की हा ह्यानी भक्तांना तर वाचवलं नाही. इवन लड्डू गोपाळचं पण एक येतोय, तर ते खरं तशा लोकांना सांगावं असं वाटतं की इथून देव आपल्याला सांगतोय की आपलं जे शरीर आहे ते नश्वर आहे, फक्त एक परमेश्वर आहे जो की नश्वर नाही आहे, हा. मटेरियल नाही. बद्दलची भक्ती ही पण शाश्वत आहे. हम्म. ठीक आहे. तर तर तेच की भौतिकवादी लोकांचा हा खूप मोठा चुकीचा समज आहे. दोन प्रकारचे चुकीचे समज आहेत की भगवंतांनी दिलेलं संरक्षण म्हणजे शरीराचं संरक्षण, हे एक चुकीचा समज आहे. आणि दुसरा चुकीचा समज आहे की भौतिक भरभराट म्हणजे भगवंतांचा आशीर्वाद, हे दुसरा चुकीचा समज आहे. दोन्ही बरोबर नाहीये. तर भगवंत कशा प्रकारे आपल्याला भक्तीमध्ये प्रगतीसाठी मदत करत आहेत. मग तुम्ही श्रीमंत राहून पण भक्तीमध्ये प्रगती करू शकता, गरीब अवस्थेमध्ये पण भक्तीमध्ये प्रगती करू शकता. त्याच प्रकारे शरीर, अशी अपेक्षा करणं की भगवत भक्तांना कधीच मृत्यू येणार नाही, जर ते प्राप्त करायचं तर एकच उपाय की भगवत धाम प्राप्त करा, शाश्वत जगत, तिथं मृत्यू नाहीये. तुम्ही भौतिक जगात राहून अपेक्षा कराल की शरीर शाश्वत राहिलं पाहिजे, तर हे ह्या भौतिक जगताच्या तत्वाशीच विसंगत आहे. ठीक आहे. तर ती आपला आधी तो समज बरोबर करून घेणं आवश्यक आहे की भगवंतांचा आशीर्वाद म्हणजे काय आणि भगवंतांनी दिलेलं संरक्षण म्हणजे काय, हे बरोबर समजणं आवश्यक आहे. ठीक आहे माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप हरे कृष्ण. धन्यवाद आपल्या सर्वांचा. वंश कल्प तरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.